मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ जागतिक दर्जाचं हे प्रतिष्ठित आणि अद्ययावत विमानतळ गोव्यात येत्या काही दिवसातच सेवा देणार आहे। या विमानतळामुळे गोव्याच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात बळकटी तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर राज्याच्या पर्यटन उद्योगाला सुद्धा अभूतपूर्व चालना मिळणार आहे। गोव्यातील पेडणे तालुक्यात मोपा विमानतळ मोठ्या थाटामाटात उभं राहतंय। आता या विमानतळाचं पहिल्या टप्प्याचं काम आहे ते पूर्ण झालंय। रविवारी 11 डिसेंबर म्हणजेच उद्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचं रीतसर उद्घाटन करण्यात येणार आहे। कोरोना महामारीमुळे 2 वर्ष गोव्यातल्या पर्यटन उद्योगाला जबर फटका बसला। या क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागलं, तसंच बऱ्याच जणांचा रोजगार धोक्यात येऊन कित्येकांना कामाला मुकावं लागलं। राज्यातल्या पर्यटन उद्योगाची फरफट झाली। हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि शॅक्स तसंच टुरिस्ट टॅक्सी चालकांना आणि पर्यटनाशी संबंधित असणाऱ्या लोकांना सलग 2 वर्ष अग्निदिव्यातून जावं लागलं। कोरोनाचं संकट निवळल्यानंतर यंदा पर्यटनाचा हंगाम बहरतोय, तसंच नवीन मोपा विमानतळ सुरू होत आहे। मोपा विमानतळ सुरू होत असताना पर्यटन व्यावसायिकांमध्ये उत्सुकता आणि सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतंय। पर्यटक नवीन जोमानं गोव्याकडे आकर्षित होतील असा ठाम विश्वास पर्यटन उद्योगातले जाणकार व्यक्त करतायत। त्यामुळे इथल्या पर्यटन उद्योगाची 2 वर्षाची चणचण संपुष्टात येईल असं चित्र दिसतंय। आज पर्यटन उद्योग गोव्याच्या अर्थव्यवस्थेचा अविभाज्य घटक बनलाय। राज्याच्या GDP मध्ये पर्यटन उद्योगाचा 12% हिस्सा असून हजारो रोजगार या क्षेत्राशी जोडलेले आहेत। पर्यटन उद्योगात खासगी क्षेत्रातील उद्योजकांमार्फत प्रचंड गुंतवणूक झालेली आहे। मोठ्या प्रमाणावर पर्यटन सुविधा आणि तारांकित हॉटेल्स निर्माण झाली आहेत, म्हणून पर्यटन उद्योगानं स्थिर असणं आणि वाढत्या आलेखासहित पुढची वाटचाल करणं हे राज्याच्या आणि इथल्या जनतेच्या हिताचं आहे। मागे वळून पाहिलं तर गोव्यातील पर्यटन उद्योग सुमारे 4 दशकाच्या खडतर आणि दीर्घ प्रवासानंतर स्थिरावलेला दिसतोय। 1970च्या दशकात हिप्पी संस्कृतीनं प्रभावित झालेले विदेशी पर्यटक पहिल्यांदाच गोव्यात दाखल झाले। ते समुद्र किनाऱ्यावर आणि स्थानिक लोकांसोबत झोपड्यांमध्ये राहायचे। 1980च्या दशकात राज्यात पर्यटन व्यवसाय मूळ धरू लागला। गोवा सरकारनं पहिल्यांदाच शासन प्रणालीत स्वतंत्र पर्यटन खातं निर्माण केलं। 1982 साली गोवा राज्य पर्यटन विकास महामंडळ स्थापन केलं आणि यामार्फत पणजी, म्हापसा, मडगाव, वास्को, कळंगूट आणि इतर ठिकाणी हॉटेल्स बांधून ती सुरू करण्यात आली। याच दरम्यान तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी नवी दिल्ली इथं आयोजित राष्ट्रमंडळ देशाच्या परिषदेवेळी होणाऱ्या चोगम रिट्रीटसाठी गोव्याची निवड केली। नोव्हेंबर 1983 मध्ये चोगम रिट्रीट कळंगूट इथं पंचतारांकित ताज फोर्ट ॲक्वादा रिसॉर्टमध्ये संपन्न झाली आणि त्यावेळी चोगम रिट्रीटचे वार्तांकन करण्यासाठी जगभरातल्या TV चॅनल्स आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी गोव्यात दाखल झाले होते आणि त्यानंतर गोवा एकदमच आंतरराष्ट्रीय स्तरावर पर्यटन केंद्र म्हणून प्रकाशझोतात आला। गोव्याचे स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारे विदेशी पर्यटकांना भुरळ घालू लागले आणि नंतर 1998 साली सुरू झालेल्या कोकण रेल्वेमुळे देशी पर्यटकांना गोव्यात येण्यासाठी सुलभ वाहतूक व्यवस्था मिळाली। यामुळे देशी पर्यटकांची संख्या खूप वाढली आणि पर्यटन व्यवसाय बघता बघता गोव्यातील एक प्रमुख उद्योग म्हणून विकसित होऊ लागला। साल 2000 नंतर राज्यातील पर्यटन उद्योग प्रचंड वेगानं भरारी घेऊ लागला। यासाठी पूरक आणि मजबूत पायाभूत सुविधा आवश्यक असल्यानं त्यावेळच्या सरकारनं याला प्राधान्य दिलं। रुंद रस्ते, नवीन पूल उभारणी, नवीन हॉटेल्स बांधकाम आणि विस्तारित सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तसंच टॅक्सी खरेदी योजना, समुद्र किनाऱ्यावर पर्यटक सुविधा, आयनॉक्सची निर्मिती अशा वेगवेगळ्या गोष्टी जोमात वाढू लागल्या आणि या दरम्यान सुरू झालेल्या चार्टर विमानसेवेमुळे आंतरराष्ट्रीय पर्यटन उद्योग झपाट्यानं वाढत गेला। मात्र राज्याला स्वतंत्र आंतरराष्ट्रीय विमानतळाची उणीव भासू लागली। नौदलाच्या ताब्यात असलेल्या दाबोळी विमानतळाच्या मर्यादित विमान उड्डाण व्यवस्थेमुळे राज्य सरकारला पुढे मोठं आव्हान होतं। वाढत्या पर्यटन उद्योगाला दाबोळी विमानतळ अपुरं पडू लागलं। 2013 आणि 14 यावर्षी राज्यात एकूण 1128 चार्टर विमान उड्डाणे सुमारे 2,62,000 विदेशी पर्यटक घेऊन गोव्यात दाखल झाली। परंतु गेल्या 5-6 वर्षात हंगामाच्या वेळेला गोव्यातील विदेशी पर्यटकांची संख्या रोडावल्याची स्थिती दिसतीये। 2018 ते 19 साली 813 चार्टर विमानं 2,19,000 विदेशी पर्यटकांसहित राज्यात दाखल झाली। म्हणजे चार्टर उड्डाणं तसंच विदेशी पर्यटक कमी झाले आहेत। याचं एक प्रमुख कारण म्हणजे गोव्यातील विमानतळाचे अनियमित उड्डाण वेळापत्रक। दुसरं म्हणजे दाबोळी विमानतळावरून नाममात्र विमानसेवा कंपन्या मोजक्याच प्रमुख शहरांना थेट विमानसेवा पुरवतात। देशी पर्यटकांना गोव्यात येण्यासाठी मर्यादित स्वरूपात विमानसेवा उपलब्ध नसते।
गोव्यातला पर्यटन उद्योग विकास तसंच व्यवसाय वृद्धीसाठी 24 तास कार्यरत आंतरराष्ट्रीय विमानतळाची सक्त गरज होती आणि याच गरजेतून मोपा विमानतळ प्रकल्पाची उभारणी झाली। हे विमानतळ राज्याच्या पर्यटन वाढीसाठी मोठं वरदान ठरणार आहे। मात्र अनेक वर्ष गोव्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यटक ज्याने आणले त्या दाबोळी विमानतळाचं भविष्य काय हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे। पण राज्याच्या आर्थिक आणि पर्यटन विकासासाठी मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नवीन पंख पसरून आकाशात भरारी घेण्यासाठी तयार आहे। उद्या पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल आणि जानेवारीपासून ते विमानतळ सेवा देण्यासाठी तयार असेल। त्यामुळे हा प्रकल्प राज्याला वरदान ठरेल हे निश्चित।